No, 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 no. मरी गेला तर आता 6.5 घेऊन दिली या ते बिंदू असतील नाही बाप्पा नाही ना पिन बिंदू असतील नाही बाप्पा नाही नाही बिंदू फक्त फ्रेंड मध्ये नाही बाप्पा मारा नो जाई जा तर देवला तू इसे नंबर पिला रे मारा या कभी रे रो काय का बोलली रे काय की तो काय विचार नाही बोलली रे काय का काय बेटा नको काय का भाव लय मी काय का भाव गोयात नको